9व्या आणि निमण्या पावड्याच्या लोकसभा वेचणुकेचे मतदान सोमारा झाले। उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि बिहारातले वट्ट 41 सीटां खातीर मतदान झाले। बीजेपीचो फुडारी नरेंद्र मोदी, आम आदमीचो अरविंद केजरीवाल, समाजवादी पक्षाचो मुखेली मुलायम सिंग यादवा सारकेले कांय मुखेल उमेदवार वेचणूक आखाड्यांत आसात। 16 मायाक निकाल लागतलो। 9 टप्प्यांनी लोकसभेची वेचणूक झाली। निमण्या आणि 9व्या पावण्या खातीर सोमारा मतदान झाले। बिहार, पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशात मतदान झाले। बिहारातल्या 6, पश्चिम बंगालातले 17 आणि उत्तर प्रदेशातले 18 सुवातीं खातीर मतदान झाले। बीजेपी आणि काँग्रेसी सहित समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस आणि बहुजन समाज पक्ष सारकेले प्रादेशिक पक्षाचे उमेदवार वेचणुकेन आसात। सुमार 9 कोटी मतदार 606 उमेदवारांचो फुडार थारायतले। सगळ्यांची नजर उत्तर प्रदेशातल्या वाराणसी मतदारसंघाचेर आसा। या मतदारसंघातल्यान बीजेपीचो फुडारी नरेंद्र मोदी, आम आदमी पक्षाचो अरविंद केजरीवाल आणि काँग्रेसीचो अजय राय उबे रावल्यात। तशेंच समाजवादी पक्षाचे मुखेली मुलायम सिंग यादव आजमगड मतदारसंघातल्यान वेचणूक लढयतात। 543 लोकसभा सुवातां खातीर फाटले 35 दीस चलिल्ल्या या वेचणुकेची मतमेजणी 16 मायाक जातली। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट। ओनूचे पावसांत पणजेकारांची धडगत ना। पावसा पयलींची कामां करपा वेल्यान सरकारांनी महापालिकेमदीं पेटलां। हे पावसाक पणजेचे रस्ते बुडल्यार ताका मुख्यमंत्री पर्रीकार आनी PWD जबाबदार अशें महापौर सुरेंद्र फुर्ताद म्हणटा। पणजेचे सगळे रस्ते सरकारांनी PWD सांबाळटा म्हूण मुख्यमंत्र्यान मिरामारचे रस्त्याचे केशींत म्हणिल्लें। महापालिका म्हणटा रस्त्या कुशीची गटारांय PWDनूच सांबाळची। Now the Chief Minister has announced in the controversy of road being done, of concrete road being done from Miramar to Donapal, he said that all the roads in the capital city belong to the government, to the PWD. Since the roads belong to the PWD, I have said that the Chief Minister should direct the PWD to start cleaning all the storm water drains of Panjim. If Panjim floods this time, I will hold the Chief Minister and the PWD responsible. This is no ego. The Chief Minister is on record saying that all the roads in the capital city belong to the government and PWD. So, the CCP is only here to clear the garbage and to sweep the roads and to give NOC, construction license, trade license. So, CCP will stick only to this. हेच प्रश्नाक धरून महापौरान महापालिकेचो आयुक्त आणि GSIDCचो MD संचिताचेर तोमणो मारपाचो चान्स सोडलो ना। तो म्हणटा GSIDCन खंय विरोधी नगरसेवकांक 15 कामगार दिल्यात आणि सत्ताधारी गटाक फक्त 10। तातून कशी तरी कामां चल्ल्यात। महापालिकेकडेन जादू ना। GSIDC have given 15 laborers to the opposition group and 10 laborers to CCP. The 10 laborers of GSIDC have been cleaning around the clock in the capital city of Panjim, and still they are doing it. And the 15 laborers are given with the opposition corporators. We have cleaned the major drains on the part of CCP, like last year. This year also we are doing. We can't do magic because we got only 20 laborers. प्रुडंटा खातीर दिनेश करपी। पद्मनाभ शिष्य संप्रदायान कुणे तपोभूमीर ब्रह्मानंद स्वामीचो पुण्यतिथी महोत्सव मनयलो। हे निमतान कितल्योश्योच धर्मीक कार्यावळी जाल्यो। ह्या वेळार स्वामी ब्रह्मानंद वेद संस्कृत महाविद्यालयाच्या बुन्यादीचो फातर बसयलो। कार्यावळीक ब्रह्मेशानंद स्वामी, प्रयाग पिठाचो शंकराचार्य ओंकारानंद सरस्वती, मुख्यमंत्री पर्रीकार, PWD मंत्री सुदीन ढवळीकार आणि बाकीचे मानेस्त आशिल्ले। हे गोंयांतले पयले वेद महाविद्यालय। कुठल्या तरी एका समाजापुरता, कुठल्या तरी एका संप्रदायापुरता मर्यादित नाही। ते सगळ्यांसाठीचं आहे। ज्यांना ज्यांना शास्त्र शिकून घ्यायचं आहे, ज्यांना ज्यांना वेद शिकून घ्यायचं आहे, ज्यांना ज्यांना परमेश्वराबद्दलचं ज्ञान अवगत करून घ्यायचं आहे, किंबहुना स्वतःला शास्त्र समजून घेऊन सुखी ज्यांना व्हायचं आहे, त्या सगळ्यांसाठी हे वेद संस्कृत महाविद्यालय आहे। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वेद संस्कृत महाविद्यालयामध्ये आपली सगळी शास्त्र जी आहेत ती आपल्या गोमंतकीय लोकांना शिकायला मिळणार आहे।
एकही असं शास्त्र नसणार की जे इकडे अनुपलब्ध आहे किंवा शिकायला तुम्हाला मिळत नाही, कुठेतरी दुसरीकडे जावं लागतं. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायच्या आहेत, आपल्याला त्या आणायच्या आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे गुरुजी, वेगवेगळ्या प्रकारचे प्राचार्य, वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक क्षेत्रातली म्हणजे धार्मिक क्षेत्रातलं जे शिक्षण आहे त्या सगळ्या क्षेत्रातली आम्ही मंडळी या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. आणि हे जे सगळं कार्य जे आहे ते खूप वर्षे गोमंतक त्याच्यापासून वंचित राहिला होता, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या समाजाला उभ्या करण्यासाठी द्यायच्या आहेत. ज्ञान नाही तर समाज उभा राहू शकत नाही आणि ज्ञानासारखं पवित्र काहीच नाही आहे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. त्यामुळे ज्ञान जर आत्मसात केलं तर हा बहुजन समाज मोठ्या प्रमाणामध्ये ईश्वरी ज्ञान अवगत करण्यासाठी पुढाकार घेईल, यात दुमत नाही. घेऊ एक व्यावसायिक विसव.